नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला ताकाची कढी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा मी ताक घेतलेलं आहे। असं पातळ ताक असतं बघा, त्याच्यामध्ये ना थोडे असे दाणे दाणे असतात। ह्याची कढी एक नंबर होती। अशा प्रकारे करून बघायची। ही जी ताक आहे ना, ही अर्धा लिटर ताक आहे। ह्याच्यामध्ये आपण अजून पाणी घातलं तर होऊ शकतं, कारण की बघा एवढी पातळ आहे। ह्याच्यापेक्षा पण पातळ असतं ताक। तर ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ टाकणार आहे आणि त्याला आपण हलवून घ्यायचं। तर आपल्याला ह्याला फिरक्यानं हलवायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत। बेसन पीठ टाकल्यानंतर बघा मी हलवून घेतलेले, ह्याच्या गाठी सगळ्या मोडलेल्या आहेत। दाखवते तुम्हाला कशा पद्धतीत झालेलं आहे। तर बघा अशा पद्धतीत झालेलं आहे। टोप गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकलेलं आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यात छोटा अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, गॅस बारीक केलेला आहे, कढीपत्ता आणि 10 ते 15 पाकळ्या बघा लसणाच्या अशा कुटून घेतलेल्या आहेत। हा देशी लसूण आहे। आता ह्याच्यामध्ये मिरची पण मी कुटून घेतलेली आहे। आता हे थोडं आपण परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। लसणाचा बघा असा कलर चेंज झाला पाहिजे। ज्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर तुम्हाला आवडत असेल तर टाका आणि हळद। आता हे मिक्स करून घेऊया। तर थोडंसं असं परतलं की नाही की त्याच्यामध्ये ही आपल्याला ताक टाकून घ्यायचं। त्याच्यामध्ये आपण बेसन टाकलं होतं आणि हलवून घेतलं होतं। आता ही पातळ आहे बघा, ह्याच्यामध्ये अजून आपल्याला पाणी टाकायचे। तर मी त्याच भांड्यामध्ये पाणी घेते आणि टाकलेलं आहे आणि गॅस आता मी मीडियम करते। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हे आता आपण उकळून देऊया। कढी बघा आपली उकळायला लागलेली आहे, तर असं हलवत राहायची। किती जणांनी अशा मला कमेंट केलेल्या, खूप जणांनी, की कढी अशी उकळायला लागली की फुटते। तर अशी उकळायला लागली की नाही की त्याला काय बोलतात, असं मोहर फुटतो की मग तिला हलवायची, म्हणजे कढी कधीच फुटत नाही। आणि फास्ट गॅस करायचा आणि हलवत राहायचं। तर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि तिला आपण असं हलवून उकळून देऊया, म्हणजे कढी कधी फुटत नाही। आणि ज्या टायमाला तुम्ही दह्याची म्हणा ताकाची म्हणा करताना, तर त्याच्यामध्ये खालीच बेसन पीठ चांगलं टाकून चांगली हलवायची, म्हणजे मस्त अशी कढी होते बघा। आता ही ताकाची कढी बघा किती छान झालेली आहे। तर आता हिला फास्ट गॅसवर असं मी हलवत राहते, म्हणजे ते आपणआप उकळल आणि कढी आपली कधी फुटत नाही। कढी बघा उकळलेली आहे चांगली, एकसारखी अशी हलवत आलेली आहे। असं हलवलं की नाही की मग कढी फुटत नाही। बघा किती मस्त अशी उकळलेली आहे। अशी उकळायला पाहिजे कढी, आणि अशी उकळायला लागली की आपण हलवायची। आता मोहर फुटणे म्हणजे काय, कढी उकळायच्या अगोदर बघा असं साईडनं येतं की असं हलवत राहायचं, म्हणजे तुमची कढी कधी फुटणार नाही। बघा अशा पद्धतीत ताकाची कढी झालेली आहे। ह्याच्यापेक्षा बी पातळ केली तर छान लागते। आणि मिरची कशी कुटून टाकायची, आज कधी कोणी कसं चिरून टाकतं, त्यापेक्षा कुटून टाका, एकदम छान चव येते। आणि कशी भाताभर ह्याच्यावर खायला मस्त, भाकरीभर ह्याला, आणि प्यायला तर एक नंबर लागते। जरी तुम्हाला रेसिपी आवडली असेल ताकाच्या कढीची तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।